मोगाचनो 2025 हे जुबलेवाचे वरस. ह्या बागी संदर्भार मंगळूर दिएसीसीच्या एपिस्कोपल वाराड्यान बायबलाविशीं चडीत समजणी आणि आत्मीक फायदो जोडच्याक ह्या प्राचीन काळार एक आत्मीक कार्य मांडून हाडला. बरवर्षाची यात्रिका सुवर्तेची हातेरा म्हणल्यार ध्येयकाल, कीर्तनांचे गायन आणि बायबल आधारित नाटकुळे ह्या भक्ती कार्यक्रमांत सादर जातली. अपूर्बायाच्या या कार्यान वाराड्यांतल्यो 11 सर्गजींतली सर भावार्थी धार्मिक भाऊ भयणी व्हडा संख्यान मेतेर जातात. ह्या कार्यक्रमांत तुम्ही व्हडा संख्यान हजर जावन आत्मीक फळ जोडून तुमकां मोगाचें आपोवणें दिता. एप्रिलाची 6, 7 आणि 8 तारीख सान जोसे सेमिनारीच्या उक्त्या मैदानार सांजेर 5:30 सावन 8:30 वरांपर्यंत सदर जावच्या या व्हडा कार्याक तुम्ही साक्षायात. सर्व आम्ही बरवर्षाची यात्रिका आणि सुवातेची हातेरा जावन जिवंत क्रिस्ताक परगट करया. उडास दवरया. एप्रिलाची 6, 7 आणि 8 तारीख जेप्पू सान जोसे सेमिनारीच्या उक्त्या साक्षम देवाच्या उतरा परगट्याची